नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं मराठी शाळा आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर। मित्रांनो, या चॅनलवर आपण नवनवीन वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग, वेगवेगळे शैक्षणिक व्हिडिओ नेहमी प्रसारित करत असतो आणि त्याला तुमचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद असतो। आणि आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण एक खूप गमतीशीर असा प्रयोग सादर करणार आहोत। बघा, अगदी मोजक्या साहित्याच्या सहाय्याने आजचा हा आपला प्रयोग असणार आहे। तर बघा, आपल्याला विज्ञानामध्ये प्लावक बल ही संकल्पना अभ्यासाला भेटते। मग प्लावक बल म्हणजे काय ते आज आपण या प्रयोगाच्या सहाय्याने समजून घेणार आहोत आणि सविस्तरपणे नंतर प्लावक बलाची व्याख्या, प्लावक बलाचे गुणधर्म वगैरे आपण या प्रयोगाच्या सहाय्याने तपासून पाहणार आहोत। तर बघा, त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेले आहे। एक टब घेतला आणि त्याच्यामध्ये पाणी घेतलेले। बघा, एक छोटासा टब घेतला, तुम्ही मोठा आकाराचा सुद्धा टब घेऊ शकतात। एक अशी एकदम छोटीशी बॉटल घेतली, तुम्ही कोणत्याही आकाराची बॉटल या प्रयोगासाठी वापरू शकता, जिला एक झाकण असावं। बघा, अशा पद्धतीची बॉटल आपण घेतली। तुम्ही छोटी घ्या, मोठी घ्या, मोठी घेतलं तरी एकदम चांगलंच आहे, कारण तुमचा प्रयोग चांगला तुम्हाला करता येईल। आणि छोट्या बॉटलने सुद्धा एकदम व्यवस्थितपणे अगदी उत्तम प्रकारे सुद्धा आपल्याला हा प्रयोग करता येईल। त्यानंतर छोटासा असा एक कापरी बॉल घेतलेला आहे आणि एक छोटासा दगड घेतलेला आहे। अगदी एवढ्या मोजक्या साहित्याच्या सहाय्याने आपल्याला हा प्रयोग करायचा आहे। तर तयार आहेत तुम्ही? बघा, तर हा प्रयोग करण्यासाठी बघा, माझ्यासोबत सोमेश्वर आणि आस्तिक हे दोन विद्यार्थी आहेत। बघा, तर सर्वप्रथम बघा मी काय करणार आहे, दोघं पण व्यवस्थित प्रयोगाचं निरीक्षण करा बरं का। तर बघा, मी आता सुरुवातीला ही जी मोकळी बॉटल आहे ती या पाण्यामध्ये टाकतोय। काय झालं बरं सोमेश्वर? ती पाण्यावर काय होते, तरंगताना दिसते। बघा, आपल्याला ठळकपणे दिसते। आता आस्तिक तू सांग, मी हे बॉल काय करतोय, पाण्यावर टाकतोय, बॉल काय होतोय बघ आता। सर, ते बॉल वर तरंगत आहे। बॉल सुद्धा काय होतोय, वर तरंगतोय। म्हणजे बॉटल आणि बॉल या दोन्ही वस्तू काय झालेल्या आहेत, पाण्यावर तरंगलेल्या आहेत। तर सोमेश्वर तू काय कर, आता हे बॉल असा खाली बुडाला दाब बरं पाण्याच्या, आणि काय होतंय बघ, सोड बरं, काय होतं बरं, बॉल पाण्यावर तरंगत आहे। पुन्हा बॉल काय होतंय, पाण्यावर उसळी मारून तरंगतोय। बघा बघा, असा हा जो चेंडू आहे किंवा बॉल आहे, आपण जर असा बुडाला असा धरला, दाबून धरला आणि सोडला की लगेच तो उसळी मारतो पटकन आणि पाण्यावर तरंगतो। आता बॉटलसुद्धा आपण त्याच प्रकारे करून बघू। बॉटल जर आपण अशी खाली दाबली पुन्हा सोडली तर ती लगेच काय होते, उसळी मारते आणि पाण्याच्या पृष्ठभागावर आपल्याला तरंगलेली पाहायला भेटते। आता एक छोटंसं मी एक कृती करणार, इथं थोडीशी वेगळी आहे। या बॉटलमध्ये पाणी भरणार आहे। बघा, यामधीलच पाणी आपण या बॉटलमध्ये भरून घेऊ। फुल काय करायचे, आपल्याला बॉटल भरून घ्यायची। आता ही बॉटल मी पाण्यात टाकतोय। सोमेश्वर काय होते सांग बरं? सर, ती बुडतही नाही आणि तरंगतही नाही। बरोबर आहे। बघा, ती बॉटल एकदम खाली बुडाला पण जात नाही आणि पाण्याच्या पृष्ठभागावर तरंगत सुद्धा नाही, ती मध्येच पाण्यात तरंगताना दिसते आपल्याला। कुठं दिसते? पाण्याच्या आतमध्ये। ती खाली आतमध्ये पूर्णपणे बुडत नाही किंवा पृष्ठभागावर तरंगत सुद्धा नाही। त्याचप्रमाणे इथं एक दगड आहे। बघा, दगड मी पाण्यात टाकतोय। आस्तिक काय होतंय सांग बरं आता? सर, दगड बुडत आहे। दगड पूर्णपणे काय झालाय, पाण्यामध्ये बुडलेला आहे। अशा प्रकारे या तीन वस्तू पाण्यामध्ये आपण टाकलेल्या आहेत। त्यापैकी हा जो चेंडू आहे तो पृष्ठभागावर तरंगतोय, ही जी बॉटल आहे ती काय होते, पाण्याच्या आतमध्ये तरंगते, म्हणजे पाण्याच्या पृष्ठभागावर बी नाही आणि पाण्याच्या बुडाला सुद्धा ती जाऊन बसत नाही, ती मध्येच आपल्याला तरंगताना दिसते। आणि दगड मात्र काय होतोय, बुडाला जाऊन बसतोय, म्हणजे तो पूर्णपणे काय होतोय, पाण्यामध्ये बुडतोय। तर असं कशामुळे घडतं? बघा, जेव्हा हवेमध्ये किंवा पाण्यामध्ये एखादी वस्तू असते त्यावेळेस त्या वस्तूवर खालच्या दिशेने एक बल प्रयुक्त असतं आणि वरच्या दिशेने सुद्धा एक बल प्रयुक्त असतं, म्हणजे त्या वस्तूवर दोन प्रकारची बलं प्रयुक्त असतात। बघा, खालच्या दिशेने जे बल प्रयुक्त असतं त्याला आपण गुरुत्वीय बल म्हणतो आणि वरच्या दिशेने जे बल प्रयुक्त असतं त्याला प्लावक बल असं आपण म्हणतो। तर बघा, ही जी बॉटल आहे ही बॉटल अर्धवटच पाण्यामध्ये का तरंगते? अर्धवट म्हणजे मध्यभागी कशामुळे तरंगते, तर त्याच्यावर असणारं खालच्या दिशेचं बल आणि वरच्या दिशेचं बल, म्हणजेच खालच्या दिशेने प्रयुक्त असलेलं गुरुत्वीय बल आणि वरच्या दिशेनं प्रयुक्त असलेलं प्लावक बल हे संतुलित आहे। संतुलित असल्यामुळे काय होते, ती बॉटल बुडतही नाही आणि पृष्ठभागावर वर येऊन तरंगत सुद्धा नाही। आणि हा जो चेंडू आहे बघा, हा चेंडू स्पष्टपणे आपल्याला पाण्यावर तरंगताना इथं पाहायला भेटतोय। तर हा पाण्यावर कशामुळे तरंगतोय? कारण त्याच्यावर खालच्या दिशेने प्रयुक्त असलेलं गुरुत्वीय बल हे वरच्या दिशेने प्रयुक्त असलेल्या प्लावक बलापेक्षा कमी आहे, म्हणून तो चेंडू काय होते, पाण्यावर तरंगतोय। तर मग हा दगड पाण्यामध्ये का बुडतो? कारण या दगडावर असलेलं गुरुत्वीय बल हे प्लावक बलाच्या तुलनेत काय असतं, खूप जास्त असतं, म्हणून तो पाण्यामध्ये सहजपणे बुडलेला आपल्याला पाहायला भेटतो। बघा,
त्याचप्रमाणे बघा काही लोखंडी वस्तू असतात बघा, समजा एखादा लोखंडी खिळा आहे, तो लोखंडी खिळा पाण्यामध्ये सहजपणे बुडतो, पण त्याच खिळाचा आपण जर पत्रा केला तर तो पाण्यामध्ये तरंगताना आपल्याला पाहायला भेटतो. किंवा एखादा लोखंडी पत्रा असू द्या, तो पत्रा कधी कधी पाण्यामध्ये सहजपणे बुडतो, पण त्या पत्र्यापासून जर आपण एखादं टोपलं बनवलं किंवा त्याच्यापासून एखादी छोटीशी बोट बनवली तर ती बोट काय होते, पाण्यावर तरंगते. पाण्यात बुडणारा एखादा पत्रा आपण त्याच्यापासून जर बोट बनवली तर बोट बनवताना काय होतं, त्या पत्र्याचं आकारमान वाढतं आणि ती बोट काय होते, पाण्यावर तरंगते. म्हणजे ज्या वस्तूचं आकारमान जास्त असतं त्या वस्तू पाण्यावर काय होतात, सहजपणे तरंगतात. म्हणजे मोठमोठी जहाजे बघा तुम्ही समुद्रात तरंगताना पाहिली असतील, कारण ती जहाजाचं आकारमान काय असतं, जास्त असतं. ती खूप अवजड असतात तरीसुद्धा ती पाण्यावर तरंगतात, कारण त्याचं आकारमान काय केलेलं असतं, वाढवलेलं असतं, म्हणून ती पाण्यावर तरंगताना आपल्याला पाहायला भेटतात बघा. म्हणजेच बघा आपल्याला असं सुद्धा सांगता येईल की एखाद्या वस्तूचं आकारमान जास्त असेल तर त्याच्यामध्ये प्लावक बलसुद्धा काय असतं, जास्त असतं, किंवा त्याच्यावर प्रयुक्त होणारं प्लावक बल हे जास्त असतं. म्हणजे पसरट वस्तू किंवा आकारमानाने जास्त वस्तू पाण्यावर काय होतात, सहजपणे तरंगू शकतात. तर अशा प्रकारे प्लावक बलाचं हे महत्त्वाचे गुणधर्म आहेत बघा. तर दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा प्लावक बलाची आपल्याला भरपूर उदाहरणं पाहायला भेटतात. जसं की बघा आपण विहिरीमधून पाणी शेणतो, पाणी शेणताना काय होतं, जोपर्यंत आपण बकेट पाण्यामध्ये असते तोपर्यंत ती आपल्याला हलकी लागते, मात्र पाण्याच्या वर आल्यावरती आपल्याला जड लागते. तर असं कशामुळे घडतं, जोपर्यंत ती पाण्यामध्ये असते तोपर्यंत ते पाणी बकेटवर खालून किंवा चहूबाजूनी काय करतं, प्लावक बल कार्यान्वित करतं आणि त्यामुळे ती बकेट आपल्याला हलकी लागते. आणि जेव्हा ती बकेट हवेमध्ये येते त्यावेळेस त्याचं प्लावक बल कमी होतं आणि ती आपल्याला जड लागते. त्याप्रमाणे आपण पाण्यामध्ये पोहताना सुद्धा आपण ज्यावेळेस पाण्यामध्ये उडी मारतो त्यावेळेससुद्धा आपण ॲटोमॅटिकली पाण्याच्या वर येतो. म्हणजेच पाणी काय करतं, त्याच्या प्लावक बलाने आपल्याला वर ढकलतं. तर अशा प्रकारे हवेमध्ये सुद्धा प्लावक बल असतं आणि पाण्यामध्ये सुद्धा असतं, पण हवेमध्ये ते तुलनेने खूपच कमी असतं, त्यामुळे ते आपल्याला जाणवत नाही बघा. मात्र पाण्यामध्ये आपल्याला हे प्लावक बल अगदी सहजपणे जाणून येतं. तर अशा प्रकारचे दैनंदिन जीवनामध्ये अजून कोणती कोणती उदाहरणे तुम्हाला प्लावक बलाची पाहायला भेटतात ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आजच्या या प्रयोगामधून तुम्हाला नक्कीच प्लावक बल म्हणजे काय, प्लावक बल कसं असतं, त्याचे गुणधर्म कोणते असतात ते नक्कीच तुमच्या लक्षात आले असतील. हा प्रयोग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. प्रयोग जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा प्रयोग शेअर करा आणि त्याला लाईकसुद्धा करा. आणि अशाच प्रकारच्या आमच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आजच आपलं मराठी शाळा चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.